I hate Papa. I hate him. अगं काय झालं एकदम? तू असं काय एकदम विचित्रासारखं बोलायला लागलीस? तुला काही त्रास होतो का? मी डॉक्टरांना बोलू? काही नाही ग मा. कसं सांगू तुला? आपल्याला पप्पांनी फसवलंय. मला वाटतं तुझा काहीतरी गोंधळ होतो. हे बघ, तू अजून पूर्णपणे बरी झालेली नाहीयेस. तुला विश्रांतीची खूप गरज आहे. तू बरी हो, नंतर आपण बोलू. हा बोलू दे प्लीज. माझ्या मनातलं ओझं जरा कमी होईल. मिली, तू जरा शांत हो. झाल्या प्रकाराने तुझे पप्पा खूप अपसेट झाले. लगेच ते घरी गेले, माहितीये. तू त्रास नको करून घेऊ. हा हॅलो मिली, रुचानी तुझं अभिनंदन केलंय तुला बरं वाटायला लागलं म्हणून. आता तुम्ही दोघींनी पटापट बरं व्हायचं आणि परत पहिल्याच. मी काही चुकीचं बोलतोय का? नाही. तुम्ही येण्याआधी मिली म्हणत होती की तिला तिच्या पप्पांचा खूप राग येतो. वय काय मिली, हे काय नवीन? मी तिला तेच विचारत होते. मा, केतन काका प्लीज लिसन टू मी. त्या दिवशी आम्ही दोघी खोटं बोलून गेलो होतो, पण ऍक्सिडेंट झाला तो पप्पांमुळे. हो मा, त्या दिवशी एअरपोर्टच्या सिग्नलवरती आमची गाडी थांबली होती. बाजूला कुठली तरी गाडी येऊन उभी राहिली. माझा विश्वासच बसेना म्हणून मी काच खाली करून वाकून बघत होते. तर त्या गाडीत पप्पा एका बाईला मिठीत घेऊन सिग्नल सुटल्यावरती ती गाडी जोरात पुढे गेली. म्हणून मी जशला त्या गाडीला फॉलो करायला सांगितलं. जश तो जोरात गाडी चालवत होता. मी सारखी बाहेर वाकून बघत होते आणि एका टर्निंगवरती जश मला आत खेचत होता आणि तेवढ्यात त्याच्या स्टिअरिंगवरचा कंट्रोलच गेला आणि Ha ha ha.